कोल्हापुरात एअरपोर्ट आहे, अशी लोकांची प्रतिक्रिया होती जेव्हा मी त्यांना सांगितलं की मी कोल्हापूरला जायचं विमानाचं तिकीट काढलं आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात की कोल्हापुरात नुसतंच विमानतळ नसून तिथे ॲक्च्युली विमान जातं. थोडीशी माहिती आधी. मी आत्ता आहे बेंगलोर एअरपोर्टवर आणि नुकतंच बेंगलोर आणि हैदराबादहून कोल्हापूरला विमान सुरू झालं. ही विमानसेवा चालू केली आहे अलायन्स एअरने, जी एअर इंडियाची सबसिडरी आहे. त्यामुळे एअर इंडियाला बोर्डिंग पास, बेंगलोर टू कोल्हापूर. प्राइजेस फिक्स आहेत, कधी तिकीट बुक करा सेम प्राईस, आणि तिकीट आहे 2,900 रुपये. तर फारसं महाग नाही आहे. 10 मिनिटाला आता बोर्डिंग चालू आहे आणि फक्त 1 तासाभराचा प्रवास आहे. तासाभरात आपण असू उजळाईवाडीमध्ये. अनाथ खुळाया लावी लळाया किती बी जावा तू. कोल्हापूर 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 माझं कोल्हापूर. कोल्हापूर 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 माझं कोल्हापूर. तर ATR 72 नावाचे विमान आहे आणि साधारणपणे 72 ते 78 लोक याच्यात बसतात. तर पंख्याचं विमान आहे आपलं. सीटिंग अरेंजमेंट एक्झॅक्टली आपल्या पुणे कोल्हापूर इशाडसारखी आहे, काही फरक नाही आहे. ट्रे टेबलचा काय तो फरक. आणि मंगळवार असून पण विमान जवळपास पूर्णपणे भरलेलं होतं. सुरक्षा उपकरणों के बारे में जानना बढ़ने विमानात मिळणार आहे 1 सँडविच आणि 1 पाण्याची बाटली. आणि याची पण सोय आहे. छोटंसं आहे पण ठीक आहे. ह्या व्हिडिओचं सगळं शूटिंग ह्या गोप्रोमध्ये केलेलं आहे. तासभर पटकन गेलेला आहे, उतरायची वेळ झाली आहे, कोल्हापूर दिसायला लागलं आहे. तर एकंदरीत छान अनुभव होता. पहिल्यांदा कोल्हापूरला विमानाने यायची संधी मिळाली. किती दिवस चाललेलं विमान चालू होणार पण फायनली चालूच झालेलं आहे. बंद पडायच्या आत पटकन जाऊन या. आशा करूया की परत बंद नाही पडणार. थँक्यू. कोल्हापूर विमानतळावर आपलं स्वागत आहे. तर आता तुम्ही जे बघताय ते फक्त कोल्हापुरातच होऊ शकतंय. विमानातलं सामान आणण्यासाठी ट्रॅक्टर वापरला जातोय. आणि सामान पण असं तुमच्या डायरेक्टली हातात दिलं जातं. कन्व्हेअर बेल्ट वगैरे असला काही प्रकार नाही आहे. अरे, आणि दुसरी ट्रॉली फक्त माझ्या एकट्याच्या बॅगेसाठी लावलेली आहे. कोल्हापूर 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 माझं कोल्हापूर. कोल्हापूर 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 माझं कोल्हापूर. वोल्वोचं तिकीट काढलं तरी साधारण $1700-1800 आहे सध्या बेंगलोरवरून. वोल्वोचं तिकीट काढलं तरी सध्या $1700-1800 आहे बेंगलोरवरून कोल्हापूर.